मी प्रिया दिनकर जाधव, चिंचवड शेड्यूल 7ची विद्यार्थिनी. माझा एकंदरीत प्रवास सांगायचा म्हणलं तर मी 1-2 फेब्रुवारीला इन्स्टाला न्यूज बघितली होती, म्हणजे पोस्ट पाहिली होती. आणि त्याच्यानंतर ठरवलं की आपण सेमिनार अटेंड करू. पण असं म्हणतात की आपण प्रवास सुरू करण्याच्या अगोदरच काहीतरी अडथळा येतो. तसंच माझ्या पण बाबतीत झालं. आणि नेमकं माझे आई पप्पा पुण्याला आले एक 13 तारखेच्या संदर्भात, 13 तारखेच्या जवळपास. आणि माझ्या तरी माहिती नाही की मी करते काही ॲक्टिंगमध्ये करते किंवा काही. पण मी त्यांना अगोदर पण ट्राय केला होता सांगायचा, पण त्यांनी थोडे अजून समजून घेतले नाही. पुढे चालून समजून घेतील असं वाटतंय, म्हणून मी हा प्रवास सुरू केला आहे. त्यानंतर त्यांना कसं तरी 13 तारखेला त्यावेळी मी सेमिनार अटेंड केला. माहिती होतं की आपल्याला करायचे नाही करायचे, पण हा सोर्स कुठून मिळतो, कसं होतं तिथे, काय राहतं या बाबतीत काहीच माहिती नव्हती. आणि सेमिनार अटेंड केल्यानंतर सरांकडून कळलं की नाही आपण करू शकतो किंवा मग तिथं वातावरण छान राहील, असं सगळ्याच बाबतीत क्लॅरिटी मिळाली की काय केलं पाहिजे काय नाही. मग त्याच्यानंतर मी ॲडमिशन घेतलं आणि एकंदरीत हा माझा प्रवास सुरू झाला. आणि इथं सगळ्यांनी आम्हाला बोलायचं कसं, आपलं स्टेजवर वावरायचं कसं किंवा कॅमेरासमोर दिसायचं कसं, ह्या बाबतीपासून आपली पर्सनॅलिटी कशी राहिली पाहिजे, ह्या छोट्या छोट्या गोष्टीमधून आम्हाला त्यांनी सांगितलं. किंवा मग आपण आपली पर्सनॅलिटी कसं डेव्हलप करायचं, ह्या गोष्टी ॲक्टिंगमध्येच नाही आपल्या जीवनामध्ये पण ह्या मदत करते राहिला. त्यामुळे सगळ्यांचं धन्यवाद आणि सगळ्या फॅकल्टीचं धन्यवाद की आम्हाला एवढा आत्मविश्वास दिला, आम्हाला एवढी हेल्प केली आणि आम्हाला एवढा सपोर्ट केला सगळ्याच बाबतीमध्ये. आणि ह्या मिराकल अकॅडमीचे पण खूप धन्यवाद. आणि मेन सरांचा धन्यवाद, कारण शेवटच्या 2 दिवसात सरांनी मला खूप मदत केली आणि मला ह्या बसवण्यासाठी खूप सपोर्ट केला. थँक्यू सर.